महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून, या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना अभिवादन करून, आज होत असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी या शिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व लाभार्थी, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बांधव आणि खास करून आज या ठिकाणी शिवसेना भाजपचे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बंधून, खरं म्हणजे सामंतसाहेब आज या ठिकाणी मला शिवसेना प्रमुखांची आठवण झाली, कारण ज्यावेळेला 6 मे 1986 साली शिवसेनेची स्थापना या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाली त्यावेळी शिवसेना प्रमुखांचे विचार ऐकण्यासाठी असं वाजत गाजत शिवसैनिक आले होते, आणि आज आपण जर पाहिलं तर शहरातील सर्व रस्त्यावरून दुतर्फा शिवसैनिक वाजत गाजत सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना ऐकायला येत आहेत। खरं म्हणजे लाभार्थ्यांची संख्या देखील मोठी आहे, जिल्हा प्रशासनाने देखील फार मोठं काम या मेळाव्यासाठी केलेलं आहे। सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकच आहे, अनाथांचा नाथ एकनाथ, कारण गेल्या वर्षभरामध्ये सर्वसामान्यांसाठी अनेक योजना त्यांनी आणल्या, राज्यभर अनाथांचा नाथ बनत अनेकांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला। कोल्हापूरचा जर विचार केला तर एक लक्षात घ्या, गेल्या काही दिवसांमध्ये 100 कोटी रुपये या ठिकाणी रस्त्याला दिले, 100 कोटी रुपये एक्झिबिशन सेंटरला दिले, रंकाळ्यासाठी 15 कोटी रुपये दिले, छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळासाठी 10 कोटी रुपये दिले, गांधी मैदानासाठी 10 कोटी रुपये दिले, शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी 1000 कोटींचा या ठिकाणी बांधवानो त्यांनी निधी दिलेला आहे। आणि म्हणून आज शासनाचं या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातून कौतुक होतंय, राज्यातून कौतुक होतंय, कारण आजपर्यंतच्या शासनानं योजना फक्त कागदावर ठेवल्या आणि हे शासन योजना दारोदारी आपल्या घरी घेऊन फिरत आहे। बांधवानो, या ठिकाणी योजनेचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी लाभार्थ्यांना लाभ मिळून दे यासाठी हे शासन प्रयत्न करत आहे। आणि म्हणून या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, या दोघांचं अभिनंदन करावं तेवढं थोडे आहेत, कारण आज या राज्यातील जनता त्यांना मोठ्या संख्येनं दुवा देत आहे। बांधवानो, आज सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्या ठिकाणी गरज त्या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी धावून जातात। आपल्याला माहित आहे 2019 ची पूर परिस्थितीमध्ये ठाण्याहून शेकडो ट्रक या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री मोदींनी पूरग्रस्तांसाठी त्यावेळी बांधवांना पाठवले होते, 2020 साली पाठवले, बांधवांना कोविडच्या काळात देखील मदत केली। आणि म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी अनाथांचा नाथ एकनाथ या नात्यानं बांधवांना त्या ठिकाणी पोहोचत आहेत। मला या ठिकाणी एक गोष्ट आठवते, बांधवांनो, कोल्हापूरची महालक्ष्मी पुरामध्ये कर्जतला सापडली होती, पहाटे 5 ची वेळ होती, मला काही प्रवाशांचा फोन आला की या ठिकाणी साहेब आम्ही या ठिकाणी रेल्वेमध्ये अडकलेलो आहे, पावसामध्ये अडकलेलो आहे। एकनाथजी शिंदे साहेबांना मी रात्री पहाटे फोन केला, ते स्वतः आपल्या टीमसह या ठिकाणी रेल्वेच्या ठिकाणी गेले, कात्रज या कर्जत या ठिकाणी पूर आला होता, पुरामध्ये रेल्वे सापडली होती, बांधवांनो रात्रीमध्ये जाऊन त्या ठिकाणी कोल्हापूरच्या 1000 प्रवाशांची त्या ठिकाणी बांधवांनो त्यांनी सुटका केली होती। आणि म्हणून ज्या ठिकाणी गरज आहे, मग ते महाराष्ट्रातच नाही, मध्ये चेन्नईला पूर आला त्या ठिकाणी देखील ते गेले, आणि म्हणून एक सामाजिक काम हे आपलं स्वतःचं काम आहे, या नात्यानं ते आजपर्यंत काम करत आलेले आहेत बांधवांनो। आणि म्हणून आज या ठिकाणी आपण पाहिलं तर वर्षभरामध्ये दिवस रात्र काम त्यांनी केलेलं आहे, दिवस रात्र या राज्यातील जनतेचे प्रश्न ओळखून काम त्या ठिकाणी जनतेला सुटका करण्याचं त्यांनी काम केलेलं आहे बांधवांनो। आणि म्हणून आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने जमलेलो आहात। सन्माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी थोड्याच वेळात येत आहेत, शिवसैनिक रस्त्यावर दुतर्फा आहेत, भाजपचे कार्यकर्ते रस्त्यावर आहेत, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।